काय रे गुरग्या, काय करतो? काय नाही रे. काय मग काय ठरवलं काय? काय का? काय का? हो. तो मुंबई करिलो तुझ्या मला वहिनी घेऊन जायत मला उठवून घेऊन जात. होय हो. मी ना त्याचं खूप अभ्यास घेतलं. तो रात्री तो ना 9 वाजता वाकला जाता. काय म्हणतो? हो. आपण रात्री करूया आता काम. हे थांब थांब थांब. ते तू काय ऐकतो आता? होय काय? कोण तू? चल इथून पहिलो आधी ए चल. ऐकता. ऐकता. हा, आता काय ते सांग. आता मी काय म्हणतो, रात्री ना 9 वाजता आपण हे काम करूया. तो 9 वाजता बरोबर वाकला जाता. ते हा. आता मी काय सांगते तर होय, मी सांगतलंय तसाच करू का तुका? नाही केलास तर मारतले मी तुका, लक्षात ठेवा. घ्या नको रे. हा. ठरलेला काम हो काय हा? आधी सांगतो. वर या बाबा, या. हा चल मग मी येतो तुझा तुझ्या घरात. माहिती आहे मुंबई करा काम तुझं बघतोय आता. माझ्या माणसाच्या पाठसून फिरा गोया हो. कोणाक तू सांगतो मी बियाणं नाही, एका बियाणं नाही त्याका बियाणं नाही. हा तुझा कसं घुटमाळावतोय तो बघ आता. बघतोय तुझा. माझो काका सांगता येवादलेला साधा तर दळीदार का बाजार. हा तुझा बघतोय. येऊचो टायमिंग झालो आधी तू माहिती आहे रवले खोय. इतको लेट. अरे येवा रे मारांडे मी धुरी घालून जातोय. येतील तेव्हा करतील काम. मी सकाळी बघतो काय तर. फोन लाव कोयसो वाटता माका. फोन लावते मी पहिलो त्यांका जाम नावांनी असात. आता मी चलतो नाही तर मी जाणी गावान येतोय. चला चला जाऊया पळाया बाबा आधी. अरे नाही तर माझा काहीतरी होत. अरे मी पळतो. अरे मी पळतो. हॅलो सिद्ध्या. अरे धुमी घातलंय हा. हा काम करा व्यवस्थित. माका उद्या काय तर सांगा काय झालं तर. हा चला गावाच्या चटण्या गाव घेऊन जा पटकन. येऊया रे पार्टी देऊया. कसली काळजी करतो देते तुका पार्टी. चल आता आधी पहिला काम करा. हा चल. हे बाबल्या तर तमल्याला घेऊन ये रे. बाबल्या शिजाय पडली टीव्ही ती. ए बाबल्या कर दिया. ए बाबल्या घ्या हो तुमचं टमरे. माय जाया रिकामे तबले तुझ्या बापाशीन दिले रे. तुम्ही माका सांगलं नसतं जा रे. बनवून घेऊन ये जा. एक तर जाऊचा माका. घ्यावा. जाऊन येते बायच. मी आवाज उभा. तू काय माझं पुलो तू घेतलं तर घरात घे. मी जाऊन येते. लवकर चले बाबा, उशीर झालो. एक तर मुंबईकर येऊची वेळ झाली. जर या घाल आमचा काम करूया आणि आम्ही चलाय. जर माका काय झालं ना तर तुका आणि गुरगा सोडतोय ना पेट. आणि काय झाला ना तर आम्ही गुरग्याक पेटावय. तू या घाल.
जाऊ दे रे, आम्ही थंय जाऊन उभे राहायचे मग बघूया पुढचा काय हे अजून कोण दिसणार नाही रे. येतलो मा नक्की. अरे होय रे, येतलो रे, येतो किती खात खाता हा खात खाता. होय होय खातो ते. चल तू आधी हैना, चल आधी ते कोणतरी येत हैना, चल लवकर चल चल. काय हो म्हणतात ना पाठ मेले मऊ अरे मोरी पण मी काय म्हणतो पुढच्या वर्षी तुका कोळीन घेऊ बरी या. असल्या घालण्या माहिती ना तुम्ही डायरेक्ट घरा घातल्या. तसं नाही रे, असंच सांगले तुका. चल रे चल प्ले पकव नको जाऊया चल चल चल. कोण जाता अया, तू बरी चल आम्ही पाठीला वयाचं. ए आता काय करूया. थांब रे वाय, तू कोण इलो टमरेल दिसता अरे हाती माकोटा कळ इली असते. अरे हो पण एवढ्या रात्री अचानक काय करता काय. माका काय माहिती, माझं लगीन आहे काय, मी ते का बोलव. माय कोणाच्या या मधा पेटला. माय जर तुम्ही जाव कसं असून काल तरी द्या. अरे नंतर तुला फोन करतो. इकडे काढू काय. हा लाईट दिली लाईट दिली. हा चालेल चालेल. हा चल हा चल. चामारी आईचा भो पळा पळा. मारल्यान मारल्यान ये आहे गे मेलो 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 गे. बॉम्बला. अरे ताबक काय झालंय. तू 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 पळ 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 पळ. लिजा बघले तर कोणाक सांगूच ना, आणि तू बघले तर कोणाक सांगू नको. हा समजला. चल चल जाऊया, आम्ही आपल्या घरात जाऊया. हे मिले थांब काढ तरी आधी. लाईट कोणी लावली. फॅन पण कोणी बंद केलो. मराने चल. अरे मागा जाऊचा. खूप दिवसात तुझं दर्शन झाला. आज माका रिझल्ट गावा कोण चांगलो. तर मी येते. हा द्या काम मात्र भारी केलास तुम्ही. एक नंबर काम केलास. तुमका आता डबल पार्टी. जाऊन दे रे. काय वाडीतली बातमी कळली नानाकांचं काय झालं का. तो जाऊतोच होतो. त्याची एक्सपायर्ड गेलेलीच होती. आता काय करूचा. हा जाऊ दे. तू काम मात्र भारी केलं तू. हा हे नक्की विषय काय हा? काय झाला तो. नाही रे. काय मुंबईकरांच्या नादात म्हातारो टप्पा गेलो. हे घाबरा नको, कोणी बोग नाही समजला ना. आणि तू कोणाला सांगा नको. आम्ही कोणाला सांगू जाऊ ना. तू पण नको सांगा रे. एवढा कर. नाही